हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ. तर तुम्हाला माहीतच आहे की कांजीवरम प्युअर पैठणी सिल्कमध्ये कांजीवरम आपण बघत आहोत. जवळजवळ 100पेक्षा जास्त कलर्स अवेलेबल आहेत. तर हा डिवायडेड बाय 4 केला आणि 25-25 असे 4 सेट केले. हा आहे चौथा सेट म्हणजेच पार्ट 4. तर तुम्ही बघू शकतात सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 6,000 रुपये. फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. तुमचा आवडता रंग कोणता आहे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.